मैं सभी शहरवासियों को सूचित करना चाहता हूं कि आदरणीय सुप्रीम कोर्ट ने सभी राज्यों को कोविड पीड़ित के जो भी आदमी डेथ हुए हैं, गुजर चुके हैं, उनको हर राज्य को 50-50 हज़ार रुपया गुजरने वाले उनके परिवार को मिलेगा। उसका कार्य हमारे आमदार कार्यालय में चालू है। उनका जो फॉर्म भरना है, उसका जो भी पाठ पूरा करना है, हमारे आमदार कार्यालय में आके आप कर सकते हैं। अभी तक हमारे पास 50-60 फॉर्म आ चुके हैं। मैं सभी शहरवासियों को विनती करता हूं कि जिनके भी घर में अगर कोई कोविड में पेशेंट गुजर चुका है, वो सरकार का जो 50,000 रुपये का अनुदान मिल रहा है, वो आके फॉर्म भरे। धन्यवाद। माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाप्रमाणे सर्व राज्यांना 50,000 रुपये कोविडमध्ये ज्या व्यक्तींची मृत्यू झालेला आहे त्यांच्या वारसदारांना देण्याचा निर्णय दिलेला आहे। त्याप्रमाणे महाराष्ट्र शासनाने एक ॲप तयार केलेला आहे। त्याद्वारे ऑनलाईन अर्ज भरावा लागतो। त्यासाठी ज्या व्यक्तीचा मृत्यू झाला त्याचा ज्या हॉस्पिटलमध्ये मृत्यू झाला त्या हॉस्पिटलचं सर्टिफिकेट, ज्या कॉर्पोरेशन एरियामध्ये मृत्यू झाला त्या कॉर्पोरेशनचं सर्टिफिकेट, जो मृत्यू झाला त्याचा आधार कार्ड, त्याच्या वारसदाराचं आधार कार्ड, बँक पासबुक आणि पॅन कार्ड याची आवश्यकता आहे। यासाठी आमदार कुमार आयलानी यांनी त्यांच्या ऑफिसमध्ये एक कक्ष उघडला आहे। उल्हासनगरमधील सर्व बांधवांना, नागरिकांना विनंती आहे की त्यांनी या संधीचा लाभ घ्यावा आणि जे जे आपल्या जवळचे आजूबाजूचे नातेवाईक किंवा इतर कोणी मृत्यू झाले असेल त्यांना यासंबंधी सांगावे, म्हणजे जास्तीत जास्त लोकांना याचा फायदा मिळेल, ही विनंती। कैमरामैन अमर सिंधे के साथ प्रदीप जोधानी, स्टूडियो न्यूज़ 28।